नमस्कार, मी मोनिका. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सिम्पली फूड बाय मोनिका या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आपल्या रेसिपीज दर मंगळवारी आणि शनिवारी चॅनलवरती अपलोड होतात, तर त्या न चुकता बघा. आजही तुमच्या सर्वांसाठी एक अशीच नवीन रेसिपी घेऊन आली आहे. आज जी रेसिपी बघतोय ती आपण ब्रेकफास्टची रेसिपी आहे. तर घरातले जे अवेलेबल साहित्य असतं त्याच्यापासून कसं मस्त आणि झटपटीत नाश्ता तयार करू शकतो ते आज आपण पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर इथे मी पॅन गरम करून घेत आहे. पॅन गरम झाल्यानंतर इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, ते आता मी त्याच्यामध्ये घालते. पीठ आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही तेलाचा, तुपाचा किंवा बटरचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. तर थोडंसं तांबूस होईपर्यंत आपण हे भाजून घेऊया. छान भाजल्यानंतर मी हे एका प्लेटमध्ये सेपरेट काढून घेते. पीठ भाजल्यानंतर इथे अर्धी वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. तोही कोणत्याही तेलाचा किंवा तुपाचा, बटरचा वापर न करता कोरडाच आपण भाजून घेणार आहोत. रवा आपला छान भाजून झाल्यानंतर तोही मी साईडला काढून घेते. रव्याचा वापर करण्याऐवजी तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ असेल तर तेही तुम्ही इथे वापरू शकता, किंवा 2 ते 3 चमचे तांदूळ घ्यायचा आणि तो मिक्सरला लावून बारीक करायचा आणि त्याची पावडर आपण ह्याच्यामध्ये वापरू शकतो. आता काय करायचं आहे, एका मोठ्या पातेल्यामध्ये, एका भांड्यामध्ये मी भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ घालते. पीठ घातल्यानंतर जो भाजून घेतलेला रवा होता तोही त्याच्यामध्ये मी ॲड करते. रवा घातल्यानंतर तिखटपणासाठी मी इथे बेडगी मिरचीचे बारीक तुकडे करून घेतले आहेत, ते वापरते. तुम्ही इथे चिली फ्लेक्सही वापरू शकता. चिली फ्लेक्स घातल्यानंतर ओरेगॅनो 1 चमचा घालते. ओरेगॅनो ऑप्शनल आहे. 1 चमचा काळी मिरीपूड घालते. चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ घातल्यानंतर मी 1 टीस्पून खायचा सोडा घालते ह्याच्यामध्ये. सोडा घातल्यानंतर आपण त्यात काही भाज्या वापरणार आहोत. तर इथे मी 1 शिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे, 1 कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडंसं गाजर मी किसून घेतलेलं आहे. तर ह्या भाज्या मी ह्याच्यामध्ये ॲड करते. भाज्या ऑप्शनल आहेत. तुम्हाला ज्या कोणत्या आवडत असतील किंवा इतर कोणत्या भाज्या असतील त्याही तुम्ही इथे वापरू शकता. कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. आता मी इथे 1 वाटी दही घेतलेलं आहे. ते दही ह्या मिश्रणामध्ये मी घालते. दही आता भाज्यांसोबत आणि पिठांसोबत छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे पूर्ण मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही आहे. त्याची कन्सिस्टन्सी चेक करत मगच थोडं थोडं करून पाणी ॲड करत जायचं आहे. अगदी जास्तही पाणी एका वेळेला घालायचं नाही आहे. आपलं बॅटर तयार झालं आहे. बघू शकता, अगदीही जास्त पातळही नाही झालेलं आहे आणि जास्त घट्टही नाही आहे. एकदम व्यवस्थित कन्सिस्टन्सी आहे. हा अगदी झटपट आणि सोपा होणारा नाश्त्याचा पदार्थ आहे. बघू शकता किती छान बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, हे आपल्याला साधारण 15 ते 20 मिनटं हे आपल्याला रेस्ट करायला साईडला ठेवायचं आहे. तर आता मी छान ढवळून घेऊन त्याच्यावरती झाकण ठेवते आता आणि 15 ते 20 मिनटं साईडला ठेवून देते. म्हणजे आपलं पीठ पॅनकेकचं खूप छान तयार होईल. पंधरा ते 20 मिनिटांनंतर आपण बघूया आपलं बॅटर खूप छान तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आपण वेज पॅनकेक तयार करायला सुरुवात करूया. गॅसवर इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्यात 2 ते 3 चमचे मी तेल घालणार आहे. तेलाऐवजी तुम्ही बटरचाही वापर करू शकता. तेल आपल्याला छान गरम होऊन द्यायचं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर हे जे तयार झालेलं बॅटर आहे ते एका पळीने घ्यायचं, थोडं थोडं करून पॅनमध्ये पसरवायचं. तुम्हाला कोणत्या साईजचे पॅनकेक तयार करायचे आहेत त्या आकाराने तुम्ही इथे
पॅनमध्ये बॅटर घालून घ्यायचं. आता हे छान आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. खालची एक बाजू भाजलेली आहे. आता काय करते मी, पलटी करते आणि वरची बाजू देखील खरपूस होईपर्यंत भाजून घेते. बघू शकता किती छान कलर आलेला आहे आणि खूप मस्त दिसत आहेत आपले पॅनकेक. भाज्यांचा कलरही त्याच्यामध्ये छान दिसत आहे. आता दुसरी बाजूही आपण 2 ते 3 मिनिटं भाजून घेऊया. बघू शकता दोन्हीही बाजू आपले छान खरपूस भाजून झालेले आहेत आणि आपले पॅनकेक खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर खूप मस्त आणि खूप टेस्टी लागतात हे. तर कधी वेगळा नाश्ता म्हणून हे ट्राय करायला काहीच हरकत नाही. तर हे तुम्ही दही, पुदिना चटणी किंवा कोथिंबिरीची चटणीसोबत सर्व करू शकता. आजची ही व्हेज पॅनकेकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तर तुम्ही नक्की घरी करून बघा आणि कशी झाली होती हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.